आणि मी आजपर्यंत जे पण तुम्हाला इथे शिकवत आहे ते सगळं पूर्णतः पुस्तकातलं आहे. हा कंटेंट पूर्णतः पुस्तकामधला आहे. पूर्वीचे पण सगळे कंटेंट पुस्तकातलेच आहे. फक्त मी इलॅबोरेट करून वर्णनात्मक एक्सप्लेनेशन करून उदाहरण दाखवायचं तुम्हाला सांगायचा स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते. हे लक्षात घ्या. यातलं माझं पर्सनल काहीच लिखित नाही आहे. हे सरळ सगळं मी पुस्तकं फॉलो करते आहे. तुम्हाला लिहून दिलेलं त्या पुस्तकातलंच आहे. हे लक्षात घ्या. तर हे वैशिष्ट्य आहे. बुद्धिमत्ता ही अनुवंशिक असते. विद्यार्थी हा स्थिर असतो. बुद्धिमत्ता एका विशिष्ट वयानंतर वाढत नाही असे म्हणतात. बुद्धीचा विकास हा नियमित होत नाही. त्याच्यानंतर स्त्री पुरुषांची बुद्धिमत्ता समान असते. या बाबतीमध्ये काही बाबतीमध्ये बऱ्याच जणांचे वेगवेगळे विचार असू शकतात. म्हणजे पुस्तकातलं आहे आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे. अगोदर बरेच कंटेंट सगळे काही पुस्तकातलंच आहे. त्याशिवाय पुस्तकं सुद्धा तुम्ही वाचा. पुस्तकातलं वाचन करून सुद्धा तुम्ही चांगला तुमचा अभ्यास होतो. हे माहितीच तो आहे तुम्हाला. तर बुद्धिमत्ता ही अनुवंशिक असते. मी तुम्हाला स्वरूपामध्ये सांगितलं की अनुवंशाचे गुणधर्म हे ट्रान्सफर होतात, संक्रमित होतात पुढच्या पिढीमध्ये येतात. मग त्याच्या बुद्धिमत्ता उच्च कुशाग्र बुद्धीची असेल, मध्यम असेल. अजून एक गोष्ट की समजा एखाद्या पिढीमध्ये तुमच्याकडं एक अपसामान्य स्पेशल एबल चाइल्ड असेल, मानसिक विकलांग, तर एक ते म्हणजे ते 2 पिढ्यानंतर पुन्हा त्याचा पद्धतीचे बालक जन्माला येतात असं म्हटलं जातं. हे बायोलॉजिकल फॅक्टर्स काय करतात, परिणाम करतात. म्हणून बुद्धिमत्ता ही अनुवंशिक आहे असं म्हणतात. सरळ अनुवंशातले गुण हे संक्रमित होतात. त्याच्यानंतर विद्यार्थी हा स्थिर असतो. बरोबर आहे. काही प्रमाणात हा स्थिर असतो आणि खूप अपवादात्मक परिस्थितीमध्ये हा बदलू शकतो. तर ती परिस्थिती अपवादात्मक असू शकते. बऱ्याच वेळेला आपण एका जसं फॉर एक्झाम्पल की एखादी स्त्री जी शिक्षित आहे, शिक्षण झालं आणि तिने घरामध्ये स्वतःचा लग्नानंतर स्वतःचं घर सांभाळलं आणि व्यवस्थित ती तिथे केली, पण तिची बुद्धी कुणाला माहीत नाही. तिचा बुद्धिमत्ता स्थिर होतो. परंतु जर त्या स्त्रीला समजा एखादं काम मिळालं इनोव्हेशनचं किंवा तिला एखादी असा प्रसंग आला की ज्याच्यामध्ये तिला तिची आयडिया द्यायची वेळ पडली, तर ती ज्या वेळेला तिची आयडिया देते त्यावेळेला तुम्हाला तिची बुद्धी खरी कळेल. तोपर्यंत तिचा बुद्धिगुणा हा स्थिर असतो, 100% असतो. पण त्याला तुम्हाला शार्प करावा लागतो जेणेकरून तो तुमचा सगळ्यांना लक्षात येईल. म्हणून आपण म्हणतो ना, क्रिएटिव्ह व्हा, सर्जनशील व्हा, कल्पनाशक्तीचा वापर करा, अजून चांगला विचार करा. तर ह्या सगळ्या गोष्टी टीचिंग लर्निंग गोष्टीमध्ये तुम्हाला घ्यायच्याच आहेत ना. जे विद्यार्थ्यांना शिकवायचं आहे की त्यांचा बुद्धिमत्ता ही जरी स्थिर असली तरी त्याचा वापर चांगला करून त्या बुद्धिमत्तेला शार्प कसं करता येईल, शाईन कसं करता येईल हे तुम्हाला करायचं आहे. शिक्षक त्या नात्याने. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता एका विशिष्ट वेळानंतर वाढत नाही असं म्हणतात. बरोबर आहे. बायोलॉजिकल वयाचा फॅक्टर आहे. त्याच्यामध्ये एका विशिष्ट वेळानंतर बुद्धिमत्ता वाढत नाही म्हणतात. 16 वर्षानंतर म्हणतात, काही जण 18 वर्षानंतर म्हणतात, वाढत नाही म्हणतात. काही जण म्हणतात की योगा केल्याने काही भेटत नाही, हा कौशल्य काही तंत्र वापरल्याने असं म्हणतात. ऍक्च्युली मला मी कायचा प्रयोग केला नाही, मला माहित नाही. पण पुस्तकामध्ये आहे नाही की असं म्हणतात काही जण की माझी बुद्धिमत्ता वाढली, माझी उंची वाढली. ऍक्च्युली तसे आपण खूप कमी उदाहरणं हे बघतो. बोटावर मोजण्या एवढे पण असली की नाही मला माहित नाही. पण म्हणतात काही जण की मेडिटेशनने माझा हे वाढतो, काय होतं की आकलन क्षमता वाढते, ग्रास्पिंग पॉवर वाढते, लक्षात चांगलं राहतं. पण बुद्धिमत्ता वाढते की नाही हे मला माहिती नाही. कारण बुद्धिमत्ता एका लेवलला आल्यानंतर वाढत नाही. आलं की लक्षामध्ये, हे लक्षात घ्या. असं म्हणतात हे सायकोलॉजिकल फॅक्टर आहे, हा बायोलॉजिकल फॅक्टर आहे. बुद्धीचा विकास हा नियमित होत नाही. तो विकास कसा होतो मी तुम्हाला आताच एक उदाहरण सांगितलं. तुम्हाला चान्स मिळाला, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळाली, तुमच्या विकास तुमच्या त्या बुद्धीच्या किंवा कलेच्या किंवा त्या क्षेत्राशी रिलेटेड, त्यावेळेला त्याचा विकास दिसतो. बरोबर आहे. तुम्हाला आजपर्यंत बोलायला चान्स नाही मिळाला, मी तुम्हाला एक आणते, स्टेजवर उभं राहा, चला परिपाठ म्हणा, चला तुम्ही विचार सांगा, चला तुम्ही कथा सांगा, चला तुला काय विचार व्यक्त करता येतात, जशा पद्धतीने बोलता येतं तसं बोला, हिंदीमध्ये बोला, इंग्लिशमध्ये बोला. हे का म्हणते, कारण तुमचा हा विकास करायचा आहे, तुमचं कौशल्य आहे तुम्हाला प्रदान करायचं आहे. कारण आपलं प्रशिक्षण तुम्हाला इथं जे आम्ही देतो हे प्रशिक्षित आपण करणं आमचं कर्तव्य आहे. ह्या कौशल्याच्या दरम्यान टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये एक शिक्षक या नात्याने तुम्हाला तुमची बुद्धीची जी आपण काय म्हणू की विकास करायचा आहे तो करण्याचा प्रयत्न
म्हणतो की अहो करावंच लागेल, मी किती पण उदाहरणं सांगेल, दाखले सांगेल, पण तुम्हाला इच्छा पाहिजे तुमचा व्यक्तिमत्व विकास करण्याचा. इथे इंडिव्हिज्युअल डिफरन्स पण असू शकतो, कारण काही व्यक्तिगत सगळ्यांची इच्छा असते. सांगायला हरकत नाही की स्पेशल एबल लोकांमध्ये सुद्धा चेंजेस दिसतात, थोडेसे त्यांनी प्रयत्न केले. तर त्याची उदाहरणं आहेत ती नंतर सांगेल. स्त्री आणि पुरुषांची बुद्धिमत्ता सारखी असते, सांगायला गरजच नाही. आज तुम्ही सगळीकडे समानता बघताय, 100% बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा समानता आहे स्त्री आणि पुरुषामध्ये. असं कोणतंच आजपर्यंत मला वाटतं रिसर्च नाही आहे की जे सांगतंय की स्त्रीची बुद्धी कमी आहे पुरुषापेक्षा किंवा पुरुषाची बुद्धी हाय आहे स्त्रीपेक्षा. उलट असं म्हटलं जातं रिसर्चमध्ये की स्त्री खूप मेंटली स्ट्रॉंग असते. मानसिक एक स्त्री पुरुषापेक्षा खूप जास्त स्ट्रॉंग असते, म्हणून तिची बुद्धिमत्ता ही स्थिर राहते. परंतु पुरुष हा थोडासा इमोशनली वीक असतो, पटकन डिस्टर्ब होण्याची शक्यता असते. आता हे वाचनीय आहे, पुस्तकात आहे, मनाचं काहीच नाही आहे. तर असं म्हणतात की पुरुषाचीच बुद्धिमत्ता कमी जास्त होऊ शकते स्त्रीपेक्षा, मात्र स्त्री आणि पुरुष हे समान बुद्धीचे असतात, असंच आहे. त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. आता ज्याचे त्याचे एफर्ट्स असतात, कोण किती अभ्यास करतो, कोण किती दहावीला मुली हायली येतात, 12वीमध्ये मुली हायली येतात, मेडिकलला त्याच लागतात हायली. सुरुवातीचे सगळे नंबर मुलींचे असतात, 10वीला सगळे सुरुवातीचे नंबर मुलींचे असतात. म्हणजे याच्यामध्ये मी हे म्हणत नाही की तुम्ही अभ्यास करते, मुलं सुद्धा करतातच, परंतु आपण जर प्रश्न आधीपासून म्हणजे चलतो आहे की नाही की स्त्रियांना बुद्धी नसते, स्त्रियांची बुद्धी एक घटण्यात असते, असे शब्द प्रयोग केले जातात, असं काही नसतं. असं एक म्हण आहे, पण असं काही नसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्री आणि पुरुष यांची बुद्धी ही सारखी असते. वापर कसा करायचा आपल्या बुद्धीने, आपल्या विचाराने, आपल्या तर्कशक्तीने, आपल्या अवलंबनाने, आपल्या विचार प्रक्रियेने, आपल्या सर्जनशीलतेने, आपल्या कल्पनेने आपल्यावर डिपेंड आहे. आणि ह्या गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये दिसतात. म्हणून बुद्धिमत्ता अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, जे हे करून मी टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये बुद्धिमत्ताला विद्यार्थ्यांच्या शार्प कसं जाते असे उदाहरणं, दाखलं, त्यांच्याकडनं प्रोजेक्ट करून घेणे, त्यांना वेगवेगळे उदाहरण, त्यांना कौशल्यपूर्ण काही गोष्टी करून घेणे, ॲक्टिव्हिटी करून घेणे हे एक शिक्षकाचं कर्तव्य आहे की जेणेकरून तो ॲक्टिव्हिटी त्या गोष्टी करून आयुष्यभर ती गोष्ट लक्षात ठेवतो.